नमस्कार, शेतकरी कृषी दर्शन मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। मित्रांनो, मराठवाड्यात विदर्भात हलक्या पावसाची शक्यता, बंगालच्या उपसागरात नैऋत्य भागात निवार चक्रीवादळ तयार झाले आहे, त्याची तीव्रता वाढत असल्याने त्याचा परिणाम मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील काही भागावर होणार आहे। बंगालच्या उपसागराच्या नैऋत्य भागात निवार चक्रीवादळ तयार झाले आहे, त्याची तीव्रता वाढत असल्याने त्याचा परिणाम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील काही भागावर होणार आहे। यामुळे राज्यातील अनेक भागात अशांत ढगाळ वातावरण आहे, यामुळे काही प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे असे हवामान खात्याकडून सांगण्यात आले आहे। दक्षिण भारतालगतच्या समुद्रात वादळामागून वादळाची साखळी सुरू आहे। अरबी समुद्रात गती चक्रीवादळ निवळते, तोच बंगालच्या उपसागरात तामिळनाडूच्या किनाऱ्यालगत मंगळवारी तारीख 24 नव्याने चक्रीवादळ पुन्हा निर्माण झाले। त्यातच ईशान्य मोसमी वारे व ईशान्य मान्सून सक्रिय असल्याने दक्षिण भारतातील राज्यामध्ये पाऊस पडत आहे। यातच पूर्वेकडील वाऱ्यामुळे राज्यातील विविध भागात पावसाने हजेरी लावली आहे। उत्तरेकडे थंड वाऱ्यांना अडथळे निर्माण झाल्याने रोज अद्यापि थंडीची प्रतीक्षा वाढत आहे। 2 दिवसापासून ढगाळ वातावरण निवळल्याने थंडीत वाढ झाली असली तरी दुपारी उन्हाचा चटका वाढून उकाड्यातही वाढ झाली आहे। बंगालच्या उपसागरात तयार झालेले चक्रीवादळ हे पांडिचेरीपासून 410 किलोमीटर तर चेन्नईपासून 450 किलोमीटर आग्नेयेकडे तीव्रदाबाचे क्षेत्र धायरे आहे। तर आग्नेयेकडे तीव्र कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे। मंगळवारी सकाळपर्यंत या भागात चक्रीवादळ तयार होण्याची तीव्रता वाढली आहे। वादळ प्रणाली आणि किनाऱ्याकडून झेपत असून बुधवारी म्हणजे दुपारपर्यंत तामिळनाडू आणि पांडिचेरीच्या करैकल आणि ममलपुरम किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता आहे। आंध्र प्रदेश तामिळनाडूचा राज्यात पावसाचा फटका बसणार आहे। फळबागा आणि किनाऱ्यालगतच्या शेतीचे पिकाचे नुकसान होणार आहे। किनाऱ्याच्या उंच लाटा उसळून समुद्र खवळणार असल्याने मासेमारीला समुद्रात न जाण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे। या वादळी प्रणालीच्या प्रभावामुळे विदर्भ, मराठवाड्यासह राज्यातील काही भागात पावसाला पोषक हवामान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे। बंगालच्या उपसागरातील ही वादळ प्रणाली निवळल्यानंतर श्रीलंकेच्या पूर्व किनाऱ्यालगत नवीन कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याची संकेत आहे, त्यामुळे या भागात पुन्हा पाऊस व्हायचे संकेत दिसत आहे। गुरुवारी सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या भागात हवामान खात्याने पाऊस पडण्याचे संकेत दिले आहे। तसेच शुक्रवारी सांगली, सोलापूर, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ या भागातही पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात जात आहे। तर बंगालच्या उपसागरात नैऋत्य भागात हे निवार चक्रीवादळ तयार झाले आहे व त्याची तीव्रता वाढत असल्याने त्याचा परिणाम मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात, विदर्भावर काही भागावर होणार आहे। शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपले यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।